या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आमदारकीसाठी ठाकरेंच्या संपर्कात भाजपचे कोण? खासदार विनायक राऊतांच्या त्या वक्तव्याने चर्चा नवधान। मंत्री केसरकर फडणवीसांच्या गुड बुकमध्ये खासदार विनायक राऊत यांचं वक्तव्य। आणि तळकट कोलदर पंचक्रोशीत दाखल झालेल्या हत्तींकडून नुकसानीचं सत्र सुरूच। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूयात सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। तळकट कोलदर पंचक्रोशीत दाखल झालेल्या भागात हत्तींकडून नुकसान सत्र सुरूच आहे। सुपारी, नारळ व केळी बागायतीचं हे हत्ती मोठ्या प्रमाणात नुकसान करत असून वन खाते या उपद्रवी हत्तींना रोखण्यात अपयशी ठरलं आहे। उलट टिलारी खोऱ्यातील हत्तींचा मोर्चा आता नारळ फोफळींनी समृद्ध असलेल्या तळकट कोलदर दशकृषीत वळल्याने वन विभागाची डोकेदुखी अधिकच वाढली आहे। दरम्यान त्या भागात गेलेल्या हत्तींचा कळप परतला की त्यांच्या पाठोपाठ टस्कर हत्ती तळकट कोलदर पंचक्रोशीत दाखल झाला। याबाबत शेतकरी व वन विभागात संभ्रमावस्था निर्माण झाली आहे। तळकट कोलदर दशक्रोशीत हत्तींनी 4 दिवस मुक्काम केल्यानंतर आता हत्ती कोणत्या दिशेला गेले आहेत याबाबत संभ्रमावस्था आहे। 10 वर्षाच्या कालावधीनंतर तळकट गावात 4 दिवसांपूर्वी हत्तीने येऊन मनोहर सावंत व चंद्रहास राऊळ यांच्या बागायतीचं नुकसान केलं होतं। त्यानंतर तळकट कोलदर नदीच्या वर घनदाट जंगलात हत्तींनी बस्तान मांडलंय। या कालावधीत हत्तींनी तळकटमधील काका राणे, दीपक मळिक, रामदास वेटे, कोलदर येथील महाबळ यांच्या शेती बागायतीचं नुकसान केलं होतं। हत्ती शेती बागायती आणि गावामध्ये येऊ नये म्हणून वन विभागाच्या मदतीला केर मोर्ले येथील युवक तसंच तळकट गावातील युवकांनी चांगलं सहकार्य केलं। त्यामुळे 4 दिवस मुक्काम असूनही मोठ्या प्रमाणात होणारं नुकसान वाचवण्यात गावकरी यांना यश आलंय। मात्र या परिसरात हत्तींसाठी पोषक असं वातावरण असल्यानं, शिवाय मुबलक पाणी, नारळ, केळी, सुपारी बागायती मोठ्या प्रमाणात असल्यानं आता येथे दाखल झालेले हत्ती कायमचे स्थायिक होतात की काय अशी भीती सर्वांच्या मनात निर्माण झाली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा। अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा। शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। शरद पवारांवरती केलेल्या टीकेवरती बोलताना अगोदर आपल्या घरातील औरंगजेब शोध असा खोचक टोला अतुल रावराणेंनी निलेश राणेंना लगावला आहे।
कुठे बसला होता आणि त्याची जागा काय ही कालच्या भाजपने काल दाखवून दिली. मुख्यमंत्र्यांनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये पालकमंत्र्यांचा 3 ते 4 वेळा अतिशय चांगलं काम केल्याचा उल्लेख केला. परंतु स्वयंघोषित पत्रकार परिषद रोज घेणारा हा टिल्ल्या हा एका कोपऱ्यात होता आणि दुसऱ्या कोपऱ्यात आता ज्यांनी हे जे औरंगजेबाबद्दल जे काही आदरणीय पवारसाहेबांबद्दल उद्गार काढले तो एका कोपऱ्यात होता. तर त्यांनी पहिले आपल्या स्वतःच्या घरात खरा औरंगजेब कोण आहे हा त्याने पहिले शोध घ्यावा आणि मग पुढच्या गोष्टी त्याने बोलल्या पाहिजे. आदरणीय पवारसाहेबांच्या पाया पडायला ही पूर्ण राणे परिवार तिथे जातो आणि त्यांच्यावरतीच ते शेलक्या भाषेत बोलतात. आजपर्यंत उद्धव साहेबांनी त्यांच्यासाठी जे काही करायचं ते केलं. मुख्यमंत्री झाल्यानंतर कोणतंही राजकीय भेदभाव न ठेवता त्यांच्या मेडिकल कॉलेजसाठी त्यांनी फोन केल्यावर या शहराच्या आरोग्यासाठी एक मेडिकल कॉलेज खाजगी का होईना होतं आहे म्हणून कुठलाही मागचा पुढचा विचार न करता फाईलवर सही करून लगेच मान्यता दिली. पण तेच हा राणे परिवार हा नेहमीच कृतज्ञ राहिलेला आहे. ह्या जिल्ह्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. फक्त स्वतःचा स्वार्थ आणि स्वतःच्या फायद्यासाठी जे काही करता येईल. आज भाजपचा मिंदेपणा भाजपची भाटगिरी जे करायचे ती सगळी करून सुद्धा भाजपने त्यांची जागा काय ही त्या कालच्या सभेमध्ये दाखवून दिली. मुख्यमंत्री महोदयांनी पण त्यांची जागा काय या राणे परिवाराची ही व्यवस्थित दाखवली. आता तरी त्यांनी स्वतःचं काय राहिलं या जिल्ह्यामध्ये हे त्यांनी समजलं पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. तुळजाभवानीच्या चरणी भाविकांनी वाहिलेल्या सोन्याच्या वस्तू वितळवण्यास विरोध केला जात आहे. यापूर्वी 2001 ते 2005 या दरम्यान तुळजाभवानी मंदिरातील सोने वितळवण्यास आलं होतं. राजा महाराजांनी देवीला अर्पण केलेले ऐतिहासिक पुरातन नाणी, खडाव जोड माणी गायब झाले होते. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. सोने चांदी वितळवण्याच्या प्रक्रियेत संबंधित दोषींचा अपार दडवण्याचा प्रकार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे हे प्रकरण न्यायप्रविष्ट असेपर्यंत दान आलेले सोने चांदी वितळवण्यास विरोध पुजारी मंडळाचे माजी अध्यक्ष किशोर गांगणे यांनी उस्मानाबाद जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केलं आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीच्या तिजोरीतील सोन्या चांदीची गेल्या 2 दिवसांपासून मोजदाद सुरू आहे. तब्बल 15 वर्षांनंतर ही तिजोरी उघडण्यात आली आहे. ही मोजदाद सुरू असताना आई तुळजाभवानीला भक्तांनी 207 किलो सोन्याचं दान दिल्याचं समोर आलं आहे. तसेच तिजोरीत 354 हिरेसुद्धा आढळून आले आहेत. या 207 किलो सोन्याची किंमत अंदाजे 65 कोटी रुपये आहे. तर 354 हिऱ्यांची किंमत अंदाजे 20 लाख रुपये इतकी आहे. देवीला एवढ्या मोठ्या प्रमाणात हिरे दान येण्याची ही पहिलीच वेळ आहे. तर दान आलेल्या चांदीची मोजदाद करायची अजून बाकी आहे. तुळजाभवानी मंदिरातील सोन्या चांदीच्या ऐवजाची मोजदाद दररोज सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेस सुरू असणार आहे. पुढील 25 दिवस मोजदाद सुरू असणार आहे. तुळजाभवानीच्या चरणी भाविकांनी वाहिलेल्या सोन्याच्या वस्तू वितळवण्यास विरोध केला जात आहे. यापूर्वी 2001 ते 2005 या दरम्यान तुळजाभवानी मंदिरातील सोनं वितळवण्यात आलं होतं. तुळजाभवानीच्या खजिना जमादारखान्यातील अतिप्राचीन ऐतिहासिक सोन्या चांदीच्या वस्तू, मौल्यवान अलंकार, प्राचीन नाणी यांचा अपार झाला होता. राजा महाराजांनी देवीला अर्पण केलेली ऐतिहासिक पुरातन 71 नाणी, 2 खडाव जोड
माणिक गायब झाले होते. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. सोने चांदी वितळवण्याच्या प्रक्रियेत संबंधित दोषीचा अपहार दडपण्याचा प्रकार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे हे प्रकरण न्यायप्रविष्ट असेपर्यंत दान आलेले सोने चांदी वितळवण्यास विरोध पुजारी मंडळाचे माजी अध्यक्ष किशोर गंगणे यांनी उस्मानाबाद जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. अमित शहा आपल्या 20 मिनिटांच्या भाषणात 7 ते 8 मिनिटं फक्त उद्धव ठाकरे आणि शिवसेनेवरती बोलले. त्यामुळे त्यांच्या मनात अजूनही उद्धव ठाकरे आणि शिवसेनेबद्दल भय कायम आहे असा टोला खासदार संजय राऊत यांनी लगावला आहे. देशातली कायदा आणि सुव्यवस्था वाऱ्यावर सोडून फक्त निवडणुका, राजकीय प्रचार याच्यामध्येच गुंतलेले दिसत आहे. तिकडे मणिपूर पूर्णपणे पेटलेलं आहे. मणिपूरमधली हिंसा ज्यांना नियंत्रणात आणता येत नाही. महाराष्ट्रात ठिकठिकाणी दंगे पेटवले जात आहेत. देशाच्या अन्य भागात दंगे पेटवले जात आहेत. कर्नाटकमध्ये जर भारतीय जनता पक्षाचं राज्य आलं नाही ते दंगे होतील अशी धमकी त्यांनी दिली होती. कर्नाटकात भाजपचं राज्य जाताच ते राज्य शांत झाले. देशाच्या कायदा सुव्यवस्था, अंतर्गत सुरक्षा यापेक्षा त्यांना राजकीय विरोधकांवर हल्ले करणं, कायद्याचा गैरवापर करून मुस्कटदाबी करणं, यालाच ते राज्य चालवणे किंवा राज्य करणे असं मानत असतील तर तशा प्रकारचं राज्य नक्की या देशात सुरू आहे आणि महाराष्ट्रात सुरू आहे. श्री अमित शहा हे काल नांदेडला आले. त्यांचं काहीतरी महासंपर्क अभियान वगैरे भारतीय जनता पक्षाचं असल्यामुळे ते आले असतील. त्यांचा तो पक्षाचा प्रश्न असेल. पण 20 मिनिटाच्या भाषणात, संपर्क अभियानात त्यांनी जवळजवळ 7 ते 8 मिनटं उद्धव ठाकरे आणि शिवसेना याच्यावरच ते बोलले. हा आनंदाची गोष्ट आहे. अजूनही त्यांच्या डोक्यात शिवसेना आणि उद्धव ठाकरेंचं भय कायम आहे. अजूनही त्यांनी शिवसेना फोडली. त्यांनी शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह फोडलेल्या बेईमान गटाला लबाडी करून दिलं. आम्ही आमचा संघर्ष करतो आहोत, आव्हान उभं केलं आहे आम्ही. एवढं सगळं करून सुद्धा त्यांच्या डोक्यातून उद्धव ठाकरे आणि शिवसेना जात नाही, ही भीती आहे. त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले असते. ते असंही म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी वचन पाळलं नाही असं मी ऐकलं. शब्द फिरवला. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची जनता ही अमित शहांपेक्षा आजही ठाकरे कुटुंबावरच विश्वास ठेवते. आजही या राज्याची जनता इतर कोणापेक्षाही बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे म्हणजे ठाकरे कुटुंब यांच्यावर विश्वास ठेवते आणि ते सांगतील ते मान्य. ही परिस्थिती आणि वस्तुस्थिती आहे. राजकारण सोडून द्या, पण शहांपेक्षा या राज्याच्या जनतेचा विश्वास ठाकरेंवर आहे. त्यांनी काही प्रश्न अजून विचारले आहेत. आमचं म्हणणं आहे त्या प्रश्नावर त्यांनी चिंतन केलं पाहिजे. भारतीय जनता पक्षाने ट्रिपल तलाकला मी पाठिंबा दिला आहे. त्या कायद्याला त्यांना माहीत नसेल सांगतो. 370 कलम या विषयावरती सुद्धा आम्ही संसदेमध्ये जाहीरपणे त्यांना पाठिंबा दिलेला आहे. मुस्लिम आरक्षणाचा विषय आहे. आमची भूमिका कायम आहे. जात आणि धर्माच्या आधारावर ते आरक्षण असता कामा नये. ते आर्थिक निकषावर असावं.
तीच भूमिका बाळासाहेब ठाकरेंनी मांडली होती ना. आधी तुम्ही राजकीय आणि इतिहासाचा अभ्यास करून बोललं पाहिजे. शिवसेनेच्या बाबतीमध्ये, अयोध्येच्या बाबतीमध्ये आम्ही त्या सहभागी होतोच. कोणते प्रश्न तुम्ही विचारताय? आपण गोंधळलेले आहात. आपण आमच्यासाठी जे चक्रव्यूह निर्माण केलं त्या चक्रव्यूहात तुम्हीच अडकलेला आहात आणि तुमचा अभिमन्यू होताना मला दिसतो. हे पहा की मी मगाशी तुम्हाला सांगितलं ना की या महाराष्ट्राची जनता अमित शहापेक्षा ठाकरेंच्या शब्दांवर विश्वास ठेवते. आजही ठाकरे यांच्या शब्दावरती या राज्याच्या 11.5 कोटी जनतेचा विश्वास आहे, बाहेरच्या लोकांवर नाही. आता देखील 45 जागेवरती दावा केला, मात्र अनेक घटक पक्ष त्याला सोडून गेले, मात्र भाजपमध्ये चिंतेत दिसत. मला माहीत नाही, त्यांचं त्यांनी पाहावं. त्यांना कोण सोडून जाते, त्यांच्याबरोबर राहिले कोण? त्यांच्याबरोबर त्यांचे अत्यंत निष्ठावान असलेले अकाली दल आणि शिवसेनाही राहिले नाही. मग राहिले कोण? 2024 नंतर त्यांना कळेल कोण आहे आणि कोण होतं म्हणून सत्ता होती. हे 2024ला यांना कळेल. फडणवीस म्हणतात जंगलात किती प्राणी आले तरी वाघाची शिकार होऊ शकत नाही. एक प्राणी जे फिरत आहेत जंगलात त्यांनी सांगितले की वाघाची हे कधी वाघ झाले? आता असं आहे की अनेक ठिकाणी कोल्हे आणि लांडगे वाघाचं कातडं घालून फिरत असतात, पण जेव्हा खरा वाघ येतो तेव्हा ते कातडं फेकून पळून जातात आणि त्यांची शिकार होते. जे स्वतः शिकार करायला येतात वाघाचं कातडं पांघरून तर दुसऱ्याला घालून, ते स्वतः शिकार होत असतात अनेकदा. शिवसेना हा खरा वाघ आहे. शिवसेनेचं बोधचिन्हच वाघ आहे, जे बाळासाहेबांनी चितारलेलं आहे. तुम्ही जरी ते चित्र चोरण्याचा प्रयत्न केला तरी या देशातला खरा वाघ ही शिवसेना आणि ठाकरे परिवार आहे. धोका देण्याचं काम ठाकरेंनी केलेलं आहे आणि त्यासाठी ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मांडीवर जाऊन बसलेलं असं देखील अमित शहा. ते काय म्हणतात त्याच्यावर त्या राज्याचं राजकारण आणि दिशा ठरत नाही. मी मगाशी म्हणालो ना, धोका कोणी दिला, का दिला, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आजचं सरकार आहे. तुम्ही 2.5 वर्षापूर्वी शिवसेनेला मुख्यमंत्रीपद दिलं नाहीत ना, हा धोका नव्हता. मग त्याच शिवसेनेतला फुटलेला गटाला तुम्ही आता मांडीवर बसवलेलं आहे बेईमानांना. धोका कोणी दिला हे स्वतःच ते कबूल करताय. चलो, भाकरी फिरली का काल ज्या नियुक्त्या झाल्या त्यामुळे कुठेतरी आता कुठल्या नियुक्त्या झाल्या? सुप्रिया सुळे आणि प्रफुल्ल पटेल या संदर्भात बघा, शिवसेनेमध्ये ज्या नियुक्त्या होतात त्याच्यावरती इतर पक्षाने बोलू नये. काँग्रेस पक्षातील नियुक्तीबाबत शक्यतो इतर पक्षांना बोलू नये. बाबा, राष्ट्रीय काँग्रेसचा अध्यक्ष कोणी नेमला आहे, अजून काय नेमलं आहे, त्याच्यावरती आम्ही बोलतो गांधी घराण्याविषयी किंवा काय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक स्वतंत्र पार्टी आहे. त्या पक्षाला काल 25 वर्ष झाली. त्या सोहळ्यामध्ये पक्षाचे प्रमुख माननीय शरद पवार यांनी पक्षाची काही नव्यानं रचना केली. प्रत्येक पक्ष अशा प्रकारची रचना करत असतो, तशी त्यांनी केली असेल तर तो त्या पक्षाचा एक अंतर्गत अशी मांडणी आहे. त्याला तुम्ही भाकरी फिरवली म्हणा, भाकरी करपली म्हणा, काही बदल झाले म्हणा, काही म्हणा, अशा प्रकारचे बदल सगळ्याच पक्षात होत असतात काळानुसार. त्याच्यामध्ये तुम्हाला चिंता करण्याची किंवा आम्हाला चिंता करण्याची गरज नाही. शरद पवार साहेब या देशातले अत्यंत ज्येष्ठ आणि अनुभवी नेते आहेत. त्यांनी काही निर्णय घेतले असतील त्यांच्या पक्षासंदर्भात तर ते नक्कीच भविष्याचा वेध घेऊन अनुभवातून ते निर्णय घेतले असतील आणि त्या निर्णयाचे जे परिणाम भविष्यात होणार आहेत ते सांभाळायला ते सगळे समर्थ आहेत असं मला वाटतं. सुप्रियाताई सुळे या पक्षाच्या कार्याध्यक्ष झाला याचा आम्हाला आनंद आहे. नक्कीच दुसरीकडे अजितदादांची पुढचं मागणी झाली असेल मला असं वाटत नाही. हे तुम्ही चुकीचं बोलता. अजितदादा पवार यांच्या या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक स्थान आहे आणि ते स्थान कायम आहे असं मला वाटतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी.
तळवडे गावातील मिरेस्तीवाडी येथे रमाकांत कुलकर्णी यांच्या घराच्या परिसरात आढळून आलेल्या मगरीची सावंतवाडी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी यशस्वी सुटका करत तिला नैसर्गिक अधिवासात मुक्त केलं आहे. तळवडे येथे मानवी वस्तीजवळ मगर आढळून येत असल्याबाबत वन विभागाला कळाले. त्यानुसार सावंतवाडी वनक्षेत्रपाल मदन क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली वन विभागाचे जलद बचाव पथक घटनास्थळी दाखल झालं. अंदाजे 6 फूट लांबीची मगर कुलकर्णी यांच्या घराच्या परिसरात असल्याचं दिसून आलं. ही मगर कुलकर्णी यांच्या घराच्या जवळ असलेल्या होडावडा नदीतून आली असण्याची शक्यता दिसून आली. वन विभागाचे कर्मचारी रामचंद्र रेडकर यांनी तळवडे ग्रामस्थांच्या मदतीनं मोठ्या शिताफीनं मगरीला यशस्वीरित्या पकडलं. त्यानंतर ती मगर नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यासाठी सुदृढ असल्याने तिला नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आलं. ही मोहीम उपवनसंरक्षक सावंतवाडी एस नवकिशोर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल मदन क्षीरसागर, वनपाल विजय पांचाळ, वनरक्षक रमेश पाटील, प्रकाश रानगिरे, वनमजूर रामचंद्र रेडकर तळवडे यांनी राबवली. येथील रहिवासी शबाळा जाधव आणि इतर ग्रामस्थांचं मोलाचं सहकार्य लाभलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम, अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम, 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सावंतवाडी मतदारसंघात ठाकरे गटातून उमेदवारी मिळवण्यासाठी भाजपचे काही चेहरे आमच्या संपर्कात आहेत, असा दावा खासदार विनायक राऊत यांनी केला आहे. मात्र देव सोडून देवचाराची पूजा करणार नाही असं मत त्यांनी व्यक्त करत पदाधिकाऱ्यांना ताकद देऊन संधी देऊ असं ते म्हणाले. ते आता नाव सांगत नाही, पण आमच्याकडे 5 जण सक्षम आहेत. सक्षम कोणत्या परिस्थितीत सावंतवाडी विधानसभा करता 5 लोक सक्षम आहेत. 5पैकी जे कोण मेरिटवर ज्यांना कोणाला उमेदवारी देतील त्यांना निवडून आणण्याचा निर्धार बाकीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेला सांगणार तसं. पण शक्यतो आयत्या वेळेला येणाऱ्यांचं किंवा गद्दार गटातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये येणाऱ्यांसाठी दरवाजे बंदच असतील. पण ते बंदच असतील. पण भाजपामधून येणाऱ्यांची सुद्धा काही जणांची नावे आहेत आमच्या समोर. प्रत्यक्ष चर्चा झाली, परंतु देव सोडून देवचाराची पूजा करण्यापेक्षा आमचे जे स्थानिक आहेत पदाधिकारी त्यांनाच एक भक्कम आधार देऊन त्यांना लोकांसमोर पाठवणं हे आमचं प्राधान्य राहील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं. होय, आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. फडणवीसांच्या गुड बुकमध्ये शिक्षण मंत्री दीपक केसरकर आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना वाईट टाकलं आहे. त्यांच्याशी शिंदेंचं जमत नाही. सावंतवाडीतील कार्यक्रमात त्याचा प्रत्यय आला आहे असं मत खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. हे सगळं जे काय आहे सावंतवाडीकरांच्या नावाने दिशाभूल करण्याच्या योजना आहेत, त्या फसवेगिरी करणाऱ्या या मंत्र्यांच्या बाबत जागृत होण्याची गरज आहे. परंतु एक मात्र नक्की, आत्ता आमचं शासन नाही आहे. केवळ आपल्या माध्यमातूनच आम्ही बोलू शकतो, निदर्शनं करू शकतो, लोकशाही मार्गाने आवाज उठवू शकतो. ते तर करायला सुरुवात केलेलीच आहे. पण ज्यांनी सुरू केली ते आता मंत्रिपदावर आहेत, पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांच्या गुडबुकमध्ये आहेत. एकनाथराव शिंदे यांच्याशी त्यांचं चांगलं जमत नाही असं त्या दिवशीच्या त्या मीटिंगमध्ये जे बसले होते व्यासपीठावर,
त्यामुळे ज्या पद्धतीने मुख्यमंत्री त्यांच्याकडे बघून बोलत होते, त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी त्यांना वाळीत टाकलेलं आहे. कारण त्यांनाही माहिती आहे की निवडणुकीच्या वेळेला हे आपल्या गटात राहणार नाही, हे तिकडे जाणार भाजपच्या गटामध्ये. तर आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. आमदारकीसाठी ठाकरेंच्या संपर्कात भाजपचे कोण? खासदार विनायक राऊतांच्या त्या वक्तव्याने चर्चा नव्हता. मंत्री केसरकर फडणवीसांच्या गुड बुकमध्ये खासदार विनायक राऊत यांचं वक्तव्य. आणि तळकट कोलजर पंचक्रोशीत दाखल झालेल्या हत्तींकडून नुकसानीचं सत्र सुरूच. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्र वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.